हॅलो अँड वेलकम बॅक टू बेबी विराज चॅनल। आजचा आपला व्हिडिओ आहे अबाउट अ कफ रेमेडी। खूप इम्पॉर्टंट व्हिडिओ आहे आणि माझा रिसेंट एक्सपिरियन्स मी याच्यामध्ये शेअर करते आहे। सध्याचं वातावरण पूर्ण महाराष्ट्रामध्ये जर तुम्ही बघितलं ना, कुठे पाऊस आहे, कुठे ऊन आहे। जिथे मी राहते खारघरमध्ये तर दिवसा खूप कधी कडक ऊन असतं, दुपारून एकदम पाऊस येतो, तर ही अगदी जोरात म्हणजे विजासुद्धा कडकडतात इतक्या जोरामध्ये। अचानक जो वातावरणाचा बदल येतो होतो। सकाळी खूप गरम असेल तर म्हणजे गरमी होत असेल तर घाम येतो वगैरे, आणि संध्याकाळी किंवा दुपारी जेव्हा पाऊस येतो तेव्हा अचानक खूप थंड हवा सुटते। ह्या ठिकाणी अशा क्लायमेटमध्ये लहानच मुलं काय मोठ्यांना सुद्धा खूप जास्त त्रास होतोय। डेंग्यू असेल, मलेरिया असेल किंवा ज्याला आपण व्हायरल इन्फेक्शन म्हणतो, याचं प्रमाण सुद्धा खूप जास्त वाढलेलं आहे। आय मीन सगळीकडेच खूप जास्त वाढलेलं आहे। सो अशा वेळेस आपण मुलांची कशी काळजी घेतली पाहिजे, स्पेशली ज्यांना कफ होतो। सध्या विराजला लास्ट वीकमध्ये पण खूप जास्त खोकला येत होता आणि फर्स्ट टाइम त्याला एवढा कफचा त्रास झालेला आहे, तर मी त्याला डॉक्टरकडे घेऊन गेली होती। डॉक्टरकडे जाण्याचं कारण हे होतं की त्याला तापसुद्धा येत होता। सो मी डॉक्टरकडे गेली, डॉक्टरने मला काही इम्पॉर्टंट सजेशन्स पण दिले आणि काही घरगुती उपाय पण सांगितले, जे मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे। तुमच्या घरामध्ये जर कुणाला असा त्रास होत असेल, लहान असेल, तुम्ही स्वतः असाल, मोठे किंवा घरच्या कुणालाही त्रास होत असेल, तर प्लीज तुम्ही ही रेमेडी यूज करा। आणि डॉक्टर्सने कितीही औषधे दिलेत ना, तरीसुद्धा हे होम रेमेडीज तुम्ही चालू ठेवा, जेणेकरून लवकर पटकन बरे व्हाल। चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन प्रेस करा, आणि व्हिडिओ आवडला तर तुम्हाला माहिती आहे लाईक करायचं आहे। सो आता आपण व्हिडिओला सुरुवात करू। सो माझं पहिलं सजेशन किंवा फर्स्ट रेमेडी हे आहे की प्लेंटी ऑफ लिक्विड्स। तुम्ही जास्तीत जास्त लिक्विड मुलांना खायला द्या। मला माहिती की जर कफ झाला असेल तर मुलांची खायची इच्छा होत नाही, आणि ना सर्दी होणं, कफ होणं, घसा खवखवणं हे एकमेकांशी कनेक्टेड आहे। आपली इच्छा पण होत नाही, म्हणजे आपल्यालाच होत नाही तर लहान मुलांचं तर आपल्याला समजू शकतं, पण आपल्याला माहिती की आपल्याला काय करायचं किंवा काय खाल्ल्याने आपण बरे होऊ, मुलांना तसं खूप जास्त समजवावं लागतं। सो मेन म्हणजे काय ना की मुलांना सतत काही ना काही लिक्विड तुम्ही देत जा। जर तुम्ही नॉन व्हेजिटेरियन असाल तर मी आधी पण तुम्हाला सांगितलं की नॉनव्हेज सूप खूप इम्पॉर्टंट आहे, नॉनव्हेज सूप देत जा। व्हेजिटेरियन असाल तर व्हेजिटेबल सूप देत जा। बिस्किट्स द्या मुलांना, नाहीच काही तर कमीत कमी दिवसभरामध्ये थोडं का होईना पण थोडंसं गरम करून उकळलेलं जे पाणी असतं, थोडं थंड केलेलं, ते पाणी सारखं मुलांना देत जा, जेणेकरून हे त्यांचा खवखवणारा घसा असतो ना, जो खूप इरिटेटिंग करतो त्यांना आतमधून, त्याचं प्रमाण थोडंसं कमी होईल। घशाला थोडंसं ओलसरपणा येणंसुद्धा जास्त गरजेचं आहे। सो त्यांना हवं असेल तर मग खिचडी असेल, थोडे बिस्किट्स असतील, फॉर अ चेंज काहीच नाही तर कमीत कमी थोडंसं चॉकलेटसुद्धा मुलांना दिलं तरी चालेल, कारण की मुलं आधीच खूप त्रस्त असतात, आपल्यालाही त्रास देतात, त्यांना भूक पण लागते, पण ते आपल्याला सांगूही शकत नाही। सो अशा वेळेस तुम्ही हवं असेल तर थोडीशी खिचडी द्या, चॉकलेट द्या, जे त्यांचा मूड एकंदर थोडा चांगला असला पाहिजे। आणि हवं असेल तर मग ORSचं पाणी आहे, तो ORSचं पाणीसुद्धा डॉक्टर रेकमेंड करतात, ते पण तुम्ही मुलांना देऊ शकता। माझा दुसरा पॉईंट आहे तो म्हणजे स्टीम, वाफ देणं गरजेचं आहे मुलांना। दिवसातून 2 वेळेस वाफ द्या। वाफेचं मशीन कुठल्याही मेडिकल स्टोअरमध्ये मिळतं, हवं असेल तर डॉक्टरकडे पण जाऊन तुम्ही देऊ शकतात। तुमच्याकडे जर वाफेचं मशीन नसेल तर काही हरकत नाही आहे, सगळ्यांच्या बाथरूममध्ये आता गीझर्स असतात। तुम्ही मुलाला घेऊन बाथरूममध्ये जा, दरवाजा बंद करा आतमधून, आणि गरम पाणी सुरू करा। गरम पाण्याची जी वाफ येते ते शक्यतो मुलांना द्या, जर तुमच्याकडे स्टीमचं मशीन नसेल तर। त्याने काय होतं, त्याने सुद्धा घशाला थोडं रिलीफ वाटतं, आणि जो खवखवणारा घसा आहे त्याचं प्रमाणसुद्धा कमी होतं, कफ पातळ व्हायला मदत होते। आता जे मोठे माणसं आहेत, आपल्याला माहिती की आपल्याला गार्गलिंग करायचं आहे, म्हणजे कोमट पाण्याच्या गुळण्या करायच्या आहेत, तर ते करून आपण कफ बाहेर काढू शकतो। पण लहान मुलांचं तसं नाही आहे, त्यांना स्टीम देणं गरजेचं आहे। मग अशा वेळेस एक तर त्यांना ओमिटिंग होते, म्हणजे कफ एक तर ओमिटिंगमधून बाहेर पडतो, किंवा मग तो एक नाही तर मग तो पोटामध्ये जातो, पोटामध्ये गेला तर मग तो शी वाटे बाहेर निघू शकतो। सो हे पण इम्पॉर्टंट आहे की मुलांना तुम्ही स्टीम द्या। खूप जास्त जर होत असेल तर जास्तही नका देऊ, दिवसातून 2 वेळेस दिलं तरीही चालेल। तिसरे इम्पॉर्टंट ते म्हणजे मोहरीच्या तेलाचा मसाज। मोहरीचं तेल थोडंसं गरम करायचं आहे, रात्रीच्या वेळेस तुम्ही स्पेशली करा, जेणेकरून रात्रभर मुलं चांगल्यापैकी झोपतात, त्यांना प्रॉपर आराम मिळतो। सो रात्री तुम्ही थोडंसं बाळ झोपल्यानंतरसुद्धा तुम्ही केलं तरी चालेल। तुम्हाला ते मोहरीचं तेल थोडंसं गरम करून कोमट करायचं आहे, एकदा टेस्ट करून घ्या कितपत गरम आहे ते, आणि जसं त्याला सूट होईल त्याप्रमाणेच करा। आणि त्याच्यानंतर पाठीला असेल, छातीला असेल, हात पाय असतील, यांना तुम्ही प्रॉपर मसाज करा। लहान बाळ असेल ना तर मला असं वाटतं की हातांच्या बोटांना नाही केलं तरी चालेल, कारण की मुलांना सवय असते, ते बोटं तोंडामध्ये घालतात, तर अशा वेळेस
हातांना नाही केलं तरी चालेल, पायाच्या जे तळपाय आहेत त्याला तुम्ही करा, पाठीला करा आणि छातीला करा, जेणेकरून त्यांना श्वास घ्यायला मोकळा होईल, त्यांचा कफ बरा होईल. आणि फॅन वगैरे बंद ठेवा, पायामध्ये सॉक्स घाला, प्रॉपरली त्याला पॅक करा आणि झोपू द्या. त्यांना झोप पण चांगली लागते, रिलीफ पण वाटतं आणि लवकरात लवकर ते बरेही होतात. सो ही पण एक रेमेडी तुम्ही मुलांबरोबर करू शकता. फोर्थ आहे ते म्हणजे गरम पाण्याची पिशवी. तुम्ही हवं असेल तर मुलांना गरम पाण्याची पिशवी द्या. जसं आता विराज थोडासा मोठा आहे, आपल्यालाही माहिती आहे की आपल्याला समजा कुठे लागलं असेल, आपलं पाठ दुखत असेल तर आपण गरम पाण्याची पिशवी घेतो, थोडंसं आपल्याला बरं वाटतं. तसंच मुलं खोकून इतके वैतागतात, त्यांचं खोकणंच बंद होत नाही. तर अशा वेळेस त्यांना थोडंसं गरम पाण्याची पिशवी घेऊन असं छातीजवळ ठेवायला सांगा, झोपायला सांगा किंवा बसायला सांगा. शांत, मुलंसुद्धा खूप शांत राहतात. स्पेशली हे 3 वर्षाचे जे मुलं आहेत किंवा 2.5-3 वर्षाच्या मुलांना याचं माहिती की कसं करायचं आहे किंवा ते समोरच्याला बघतात की हे कसे वापरतात. अशा वेळेस तुम्ही मुलांनासुद्धा असं देऊन शांत बसायला सांगतात. मुलांना पण खूप मस्त वाटतं, थोडीशी छाती शेकली जाते त्याच्यामुळे. सो हे पण एक उपाय आहे जे घरातल्या घरात तुम्हाला करायचं आहे. गरम पाण्याची पिशवी तर आजकाल सगळ्यांच्याच घरी असते, सो तुम्ही हे पण करू शकता. 5वं आहे ते म्हणजे तुळशी सिरप. लहान बाळ असेल तुमच्या घरामध्ये तर तुळशी सिरप आपण मुलांना देऊ शकत नाही, पण तुळशीचा काढा आपण देऊ शकतो. म्हणजे तुम्हाला जास्तीत जास्त तुळशीचे पानं घ्यायचे आहे, ते पाण्यामध्ये म्हणजे व्यवस्थित धुवून घ्यायचे आहे आणि त्याच्यानंतर ते पाण्यामध्ये उकळत ठेवायचे आहे. ते 1 ग्लास जर तुम्ही पाणी घेतलं असेल तर तुम्ही शक्यतो तो अर्धा ग्लास होईपर्यंत त्याला इतकं उकळवा आणि प्रॉपर त्याचं ग्रीन कलरचं पाणी दिसलं पाहिजे आणि प्रॉपर त्याचा आर्क जो आहे ना तुळशीच्या पानांचा तो त्याच्यामध्ये उतरला पाहिजे. आणि त्याच्यानंतर थंड झाल्यानंतर पाणी हळूहळू मुलांना जे 6 महिन्याच्या वरचे आहेत जे पाणी पितात त्यांना तुम्ही हळूहळू 1-1 चमचा किंवा मुलं जितकं पीत असतील थोड्या थोड्या वेळामध्ये तुम्ही मुलांना ते द्या. त्यानेसुद्धा कफचा प्रॉब्लेम खूप पटकन सॉल्व्ह होतो. सपोज जर मुलं मोठे असतील, जसे 1 वर्षाच्या वरती असतील, तर तुम्ही मुलांना थोडंसं तुळशीचे पानं घ्या, त्याचं ज्यूस काढा, थोडंसं मध घ्या, ते त्याच्यामध्ये मिक्स करा आणि हा एक काढा तुम्ही सकाळ संध्याकाळ झोपल्यानंतर रात्रीच्या वेळेस म्हणजे झोपायच्या आधी मुलांना द्या, जेणेकरून त्यांचा रात्रभरमध्ये जो कफ असेल तर तो मोकळा होतो. मुलांना ब्रीदिंग प्रॉब्लेम जो असतील ते पण सॉल्व्ह होतं आणि त्यांना स्वतःला लवकर बरं व्हायचं असेल म्हणजे बरं व्हायला मदत होते. नेक्स्ट आहे ते म्हणजे बाळाला उशी द्या. बाळ लहान जरी असलं ना तरी थोडीशी त्यांची मोहरीची सुद्धा उशी मिळते, काही काही बाळांसाठी तुम्ही ती वापरू शकतात. किंवा जर बाळ मोठं असेल तर तुम्ही त्यांना उशी द्या, 1 उशी 2 उशी असं त्यांना लावा, जेणेकरून त्यांचं मान जे आहे ती डोकं जे आहे ते वरच्या साईडला होईल. काय होतं ना, जर तुम्ही बाळाला किंवा छोट्या मुलांना जर सरळ झोपवलं किंवा मग तिरपं जरी झोपवलं तरी रात्रभर ना ती कफ अचानक घशामध्ये अडकून राहतो आणि त्यामुळे अचानक मुलांना ठसका जातो, मुलांची झोप मोड होते. अशा वेळेस मुलांना श्वास घ्यायला त्रास होतो. सो हे कमी करण्यासाठी तुम्ही मुलांना उशी जर दिली तर त्यांना ब्रीदिंगमध्ये प्रॉब्लेम होणार नाही. कफ जर असेल तर तो आपोआप मध्ये जाईल, तो इथे ह्या ठिकाणी अडकून राहणार नाही. सो पिलो देणंसुद्धा मुलांसाठी जास्त गरजेचं आहे. माझा 7th पॉईंट आहे तो म्हणजे ओपन एअर. जर मुलांना सर्दी नसेल, फक्त खूप जास्त खोकला येतो आहे आणि ड्राय कफ आहे, खोकला एकदम कोरडा आहे, तर माझं असं सजेशन आहे की तुम्ही मुलांना ना मोकळ्या हवेत घेऊन जा. फ्रेश एअर त्यांच्या नाकातोंडामध्ये जाणं गरजेचं आहे. जे खवखवणारा घसा आहे ना त्याला जेव्हा एकदा फ्रेश एअर मिळालं तर बरं वाटतं, ब्रीथिंगचा प्रॉब्लेम कमी होतो. घरामधले दरवाजा खिडक्या ओपन करू द्या, प्रॉपर फ्रेश एअरमध्ये येऊ द्या. किंवा मग तुम्ही बाल्कनीमध्ये मुलांना किंवा गच्चीमध्ये थोडासा वेळ मुलांना घेऊन उभे राहा, जेणेकरून त्यांना पण छान वाटेल की एक फ्रेश एअर आपल्या तोंडात जाते किंवा घशात जाते. त्यांना पण श्वास घ्यायला जर त्रास होत असेल तो सुद्धा कमी होतो. 8th पॉईंट आहे ते म्हणजे गूळ आणि हळद. रात्रीच्या वेळेस झोपताना मुलांना गूळ खायला असंही खूप आवडतं, तर थोडंसं एक गुळाचा तुकडा घ्या, त्याच्यामध्ये थोडीशी हळद मिक्स करा, ते प्रॉपरली त्याचा एक असा लाडू बनवा छोटासा आणि मुलांना रात्री झोपायच्या आधी खायला द्या. आपल्याला माहिती आहे की हळदीचे किती बेनिफिट्स आहेत किंवा गुळाचेही खूप जास्त बेनिफिट्स आहेत. त्याच्याने सुद्धा कफ मोकळा होतो आणि जितका कफचा प्रॉब्लेम आहे तो पटकन लवकरात लवकर तो पातळ होतो म्हणजे. आणि तुम्ही त्याच्यानंतर हवं असेल तर हळदीचं दूध देऊ शकतात मुलांना. हळदीचं दूध पण खूप चांगलं आहे. बाळ 6 महिन्याच्या आत आहे तर तुम्ही त्यांना ब्रेस्ट मिल्कवरच ठेवा. ब्रेस्ट मिल्कमध्ये आपल्याला माहिती की किती अँटीबॉडीज आहे. छातीमध्ये किंवा पूर्ण बॉडीमध्ये जर काही इन्फेक्शन झालं असेल तर ते ब्रेस्ट मिल्कमुळे सुद्धा क्युअर होऊ शकतं, बाळाला पटकन बरं वाटू शकतं. पण जर बाळ मोठं असेल तर अशा वेळेस तुम्ही त्यांना दूध आणि हळद देऊ शकतात किंवा काढा देऊ शकतात किंवा मग तुम्हाला जसं मी सांगितलं हळद आणि
गूळ याचा मिक्स एक लाडू करून देऊ शकतात, याच्याने सुद्धा खूप बरं वाटतं मुलांना. सो या होत्या काही इम्पॉर्टंट टिप्स. आणि मी डॉक्टरकडे जेव्हा गेली होती तेव्हा मला डॉक्टरनी सांगितलं होतं, मी आधी पण तुम्हाला सांगितलं की तुम्ही डॉक्टरने दिलेले जे औषधं आहेत ते तर कंटिन्यू करायचेच आहेत, पण त्याच्याबरोबर तुम्हाला हे होम रेमेडीजसुद्धा करणं जास्त गरजेचं आहे, जेणेकरून तुम्ही पटकन बरे व्हाल, मुलं पटकन बरे होतील. एकमेकांना जास्त इन्फेक्शन झालं असेल तर एकमेकांना जवळ घेऊ नका, थोडंसं लांब राहा. एकामुळे दुसऱ्याला होण्याचे जास्त चान्सेस असतात, होतातच म्हणजे, पण जितकं होईल तितकं क्युअर करणं, जितकं होईल तितकं काळजी घेणं जास्त गरजेचं आहे. कारण की आजारी पडल्यावर बरं होण्यासाठी खूप जास्त वेळ लागतो, त्याच्यापेक्षा आपण आधीपासूनच थोडंसं लांब राहिलं इन्फेक्टेड व्यक्तीपासून तर ते आपल्यासाठीच जास्त चांगलं आहे. व्हिडिओ आवडलास तर प्लीज, तुम्हाला माहिती की व्हिडिओला लाईक करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. आणि तुमचे काही कमेंट्स असतील तर प्लीज सजेशन्स कमेंट्स तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. थँक्यू.